आपल्या मुलाचा वाढदिवस दरवर्षी सामाजिक उपक्रमांनी साजरा करण्याची परंपरा मालवण हेदूळ येथील वैभव जाधव कुटुंबियांनी कायम ठेवली आहे। मुलगा श्लोक याचा 5वा वाढदिवस ठाणे येथील स्वामी विवेकानंद आश्रमातील विद्यार्थ्यांसमवेत साजरा केला। मुलाचा वाढदिवस हा दणक्यातच साजरा करायचा ही प्रत्येक आई-वडिलांची इच्छा असते। थाटामाटात वाढदिवस साजरा करून अनेक जण पैशांची उधळपट्टी करतात। काही जण पार्टी करतात तर काही जण पर्यटन स्थळी जाऊन वाढदिवस साजरा करण्याचा बेत आखतात। मात्र मालवण तालुक्यातील हेदूळ गावचे रहिवासी व जाधव कुटुंबीय हे मूळ मालवण हेदूळ येथील आहेत। सध्या दिवा ठाणे इथं वास्तव्यास आहेत। दिवा येथील कोकण आधार प्रतिष्ठानचे वैभव जाधव हे अध्यक्ष आहेत। गेल्या वर्षी मे महिन्यात रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यात कोकण आधार प्रतिष्ठानच्या वतीनं तब्बल 25 शाळांमध्ये स्कूल बॅग वाटप केली होती। यावर्षी सुद्धा संघटनेच्या वतीनं त्यांनी हा उपक्रम राबवला। तील मुलांना एक वेळचं जेवण दिलं। मुलाचा वाढदिवस ते दरवर्षी आश्रमात साजरा करतात। अनावश्यक खर्च न करता सामाजिक उपक्रमांनी मुलाचा वाढदिवस साजरा करणाऱ्या वैभव जाधव आणि कुटुंबियांचं सर्वत्र कौतुक होत आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।